मन मंदिरा गजर भक्तीचा। बापाच्या लक्षात आलं हे काही शिकत नाही, याला शिकवण्यात अर्थ नाही। आई नव्हती, तीन सावत्र भावंड आणि भाऊजा या सांभाळ करू लागल्या। काम भरपूर करून घ्यायच्या, पण खायला शिळ पात द्यायच्या। एवढं हांड भरून पाणी आणा, मग तुम्हाला जेवायला देऊ। शिळ नासलेलं, कुजलेलं, सडलेलं कसंही, पण एवढं शिळ अन्न खात असताना नासलेलं, कुजलेलं, सडलेलं तरी सुद्धा ताजं, टवटवीत, भारदास्त शरीर होत। लोक आश्चर्य करायचे, कसंही खातोय पण एवढा भारदस्त कसा, कशाचा विचारच करत नाही। एक दिवस घरच्यांनी सांगितलं, हे बघ शेतामध्ये पीक बहरून आले, कणस दाण्यांनी भरलेली आहेत, त्यामुळे शेजारची जनावर ढोर येतील, पिकाची नासधूस करतील। आज आपल्या शेतात कोणीच नाही, सगळे गावाला जाणार आहे, त्यामुळे शेताची राखण करण्याचं काम भरता तुझे। जड भरत शेतामध्ये गेले, पाहिलं तर शेजाऱ्या पाजारीची ढोर काय नव्हती, पीक व्यवस्थित आता कणसांनी बहरलेलं होतं। यांच्या लक्षात आले, माझ्या भावांनी सांगितलं होतं की शेतामध्ये शेजाऱ्या पाजारीची गुरंढोरं येतील, नासधूस करतील, प्राणी येते, जे जनावर ढोरं तर काही दिसे ना। शेवटी हे गेले, स्वतःहून जनावर ढोरं गोळा केले, सारे पिकात सोडून दिले। भावा आलेत आणि पाहतात, तर भरता अरे हे काय केलं, तुला सांगितलं होतं ना जनावरां ढोरापासून पिकाचं संरक्षण कर। ते म्हणे, तुम्हीच तर सांगितलं होतं शेजाऱ्या पाजारीचे गुरं ढोरं येतील, पिकाची नासधूस करतील, तू लक्ष ठेव। मी आलो तर कोणाचीच गोरं ढोरं नव्हती, सगळ्या शेतामध्ये शोधून पाहिलं, एकही जनावर दिसत नव्हतं। मग म्हटलं, नाही कोणी तर आपण गोळा करून आणा, आता सगळे जनावरं चरतायत, बाहेर कोणी जाऊ नये याची मी दक्षता घेते, तुम्ही हेच तर सांगितलं ना। भावांच्या लक्षात आलं, हे आपल्या कुठल्याच कामाचं नाही, घरातून हाकलून दिलं। देत असताना भिल्लाच्या काही लोकांनी पकडलं, त्या भिल्ल राजाचा नवस होता देवीला, हा याचा नरबळी द्यायचा होता। शेवटी देवीला दया आली, त्या दोन भिल्लाचाच तिने बळी स्वीकारला, जड भरताची तिथून सुटका केली। पुढे जात असताना जड भरताच्या जीवनामध्ये अलौकिक घडलेला प्रसंग आणि त्यांची जगाला एक नव्यानं झालेली ओळख, म्हणजे त्यांनी जीवनामध्ये राजा रघुगणाला केलेला उपदेश। सिंधू सौवीर देशाचा राजा रघुगण गंगासागरला कपिल मुनींच्या दर्शनासाठी आपल्या पालखीमध्ये बसून चालला होता। पालखीमध्ये बसून चालणे, पालखीला किती भोई असतात, पालखीला किती, चार भोई असतात, त्यातला एक भोई आजारी पडला, पालखी उचलणारा। तीन लोकांमध्ये भोई काय ती पालखी काय उचलता येईना। जात असताना जड भरत असे रस्त्यानं चाललेले होते, भजन करत, मनातल्या मनात भजन करत होते, मस्त आपल्या मस्तीत उड्या मारत रस्त्याने चाललेले असताना राजाच्या सैनिकांनी त्यांना पाहिलं, म्हणे महाराज ते चांगलं जाडं जुडं स्थूल शरीर दिसतंय, तो भोई आपल्या पालखीला चालेल का? त्याने सांगितलं, काय हरकत नाही, त्याला विचारा। अहो महाराज, आमच्या पालखीला एक भोई कमी पडलाय, तुम्ही महाराजांच्या पालखीला खांदा देत पालखीला उचलण्यासाठी मदत करताल का? म्हणजे काही हरकत नाही, आज या राजाची पालखी खांद्यावरती घ्यावी, ही देवाची आज्ञा आहे, देवाची इच्छा आहे। मी त्याला कशाला नको म्हणू, परेच्छा प्रारब्धाने जीवन जगतायत का? हिने आपलं भगवत भजन चिंतन मनामध्ये चालू आहे। पालखीला खांदा दिला, एक चार पाच पावलं चालली की जड भरताने उडी मारावी। पालखीच्या भोयाने उडी मारल्यानंतर पालखीत बसलेल्या माणसाचं डोकं लागत कुठं असेल, त्या मधल्या पालखीच्या दांडूला, त्याचं डोकं लागलं की त्याने राजाने विवळावं। चार पाच पावलं चालली की यांनी टांकून उडी मारायची। दोन चार वेळा झालं, त्याला राग आला, म्हणे कोणी रे तू मूर्ख, सारखा सारखा उड्या मारतो, आता व्यवस्थित चाल। 10-15 पावलं चालल्याच्या नंतर तीच प्रक्रिया, टंकन उडी मारायची, याचं डोकं लागायचं दांडूला, राजाला यायचा राग, ओरडायचा। राजा पालखीतून डोकावून पाहिलं, कोणी रे मूर्ख, तू तुला कळत नाही का कसं चालावं काय चालावं? तू उडी मारल्याच्या नंतर माझं डोकं त्या दांड्याला लागतंय, मला वेदना होतात, किती वेळा लागलंय मला, व्यवस्थित चाल नाही तर मी तुला शिक्षाच करेल।
राजाचे शब्द ऐकले आणि जड वर जर हसला. हसण्यामध्ये अनेक प्रकार होतात. हे हसणं जरा कुत्सितपणाचं होतं. हसण्याचे अनेक प्रकार आहेत. मराठी साहित्यामध्ये हसण्याचे 28 प्रकार सांगितलेत. लघु हास्य, गुरु हास्य, कमलनयन हास्य, कदाकदा हास्य, खदाखदा हास्य, कडाकडा हास्य, गदागदा हास्य, 28 प्रकार सांगितलेत मराठी साहित्यामध्ये. आणि इंग्लिशमध्ये दोनच आहेत, एक स्माईल आणि दुसरं लॉफिंग. स्माईल म्हणजे गालातल्या गालात आणि लॉफिंग म्हणजे कोलगेटची जाहिरात. हा हसला, पण हसणं थोडं कुत्सितपणाचं होतं. हसल्याच्या नंतर राजा थोडा विरमला गेला. महाराज, का हसलात तुम्ही? काय नाही बाबा, आपला हसलो. नाही नाही, हसण्यामध्ये वेगळा भाव होता. का हसलात तुम्ही? काय हसण्याचं कारण आहे? राजा बोलणारच नव्हतो रे, पण साधू संत ज्याचं खांद्यावरती ओझं घेतात ना, त्याचं गोमटे केल्याशिवाय राहत नाही. राजा, हसलो तुझ्या मी आव्हानाला. तू म्हणलास की मी तुला शिक्षा करेल, पण राजा मी या बोधाला प्राप्त झाले. एकमेवाम द्वितीयाम ब्रह्म, एक परब्रह्म सोडून जगतामध्ये दुसरं काहीच नसेल. सगळं जर एकच असतील तर शिक्षा कुणी करावी आणि कुणाला करावी? जर एकच सगळं असतील तर तुझ्या या आव्हानाला मी हसतोय. राजा वरमला गेला. अरे, ज्याला मी फक्त साधं स्थूल शरीर समजत होतो, जो अंगापिंडाने पोचलेला असतो त्याची बुद्धी पोचलेली नसते, हे माझा गैरसमज होता हा माझा. पण यांचं ज्ञान किती असावं जे या बोधाला प्राप्त झालेत. जड भरत महाराज सांगतात की जगामध्ये एकाशिवाय दुसरं काहीच नाही. बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में. रस्त्यावरून काही प्राणी किडे सुद्धा जात होते. किडे, मुंगे, मुंगळे आपला रस्ता मार्गक्रमत होते. ते चालत असताना मध्ये जर कीटक आले, जीव आले, जंतू आले ना, ते दिसले की मी उडी मारायचं, पुढे पाऊल ठेवायचं. पुन्हा दिसले की मी उडी मारावी, पुढे पाऊल ठेवावं. हे तो एवढाच होता की सर्वत्र परमात्मा वसलेला आहे. चरा चरामध्ये, किड्या किड्यांमध्ये, मुंग्या मुंग्यामध्ये जर माझाच परमात्मा आहे,
आणि जर त्या मुंग्यांवरती माझं पाऊल पडलं ना तर त्याच्यातला माझा तो परब्रह्म दुखावल्या जाईल. सर्वस्य चाहम हृदी सन्निविष्टो मत स्मृतिर्ज्ञानमपोहणंच वेदैश्च सर्वे रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम तरी सर्वांच्या हृदय देशी मी अमुका अहि ऐशी जी बुद्धी स्फुरे अहर्णिशी ती वस्तुगामी. किंवा हरी व्यापक सर्वत्र समाना प्रेम ते प्राणता होई मे जाना. हरी व्यापक सर्वत्र समाना. तुलसीदास जी आणखी सांगतात सिया राम मय सब जग जानी करहु प्रणाम जोरी जुग पानी मंगल भवन मंगल हारी द्रवहु सुदशरथ जिर बिहारी. त्या किड्या मुंग्यांमधला माझा परमात्मा दुखावला गेला असता म्हणून मी उड्या मारत होतो आणि ज्यामुळे तुम्हाला वेदना भोगाव्या लागल्या. रहुगणाला आपल्याला केलेल्या कर्माबद्दल थोडंसं वाईट वाटलं. अरे एवढ्या अधिकारी पुरुषाला एवढ्या ज्ञानी पुरुषाला जर मी माझं ओझं उचलायला लावलं. पायाचं दर्शन करू लागला पाय धरू लागला. अहो तुम्ही कपिल महाराज तर नाहीत ना ज्यांच्या भेटीसाठी मी गंगासागरला चाललोय. महाराज जीवन उद्धारक मला अंतिम क्षणाला ज्ञानाचा उपदेश तुम्हीच करा ज्याने माझा उद्धार होईल. मी कपिल महाराजांकडे चाललो होतो पण आता ते ज्ञान तुम्हीच मला सांगा. भक्ती ज्ञान आणि वैराग्याचा मला उपदेश करा. त्यावेळी राजा रहुगणाला भरत महाराज उपदेश करतात की आत्मकल्याणार्थ तू झगडा लढाई करू नकोस. हरी सेवा कर, गुरुंविषयी श्रद्धा ठेव, गुरूंचा आदर कर. नाही तर हल्ली पोरं म्हणतात आमच्या गुरुला काहीच येत नाही. अरे जे गुरुविषयी आदर करू शकत नाहीत त्यांना ज्ञानाविषयी प्रामाणिकता असेल का? हे पहा, जीवनामध्ये ज्याला गुरुचा आदर करता आला त्याला अख्ख्या विश्वावरती स्वतःच्या विद्वत्तेने राज्य करता येतं. पण आधी गुरूंवरती श्रद्धा असावी आणि गुरूंवरती आदर असावा. देवाची सेवा कर, श्री विग्रहाची सेवा कर, शिव भावे जीव सेवा. आत्मकल्याणार्थ कुणाशी झगडा करू नकोस, कुणाशीही लढाई करू नकोस. त्यानंतर श्रीमद भागवतामध्ये भूगोलाचं वर्णन आलंय, खगोलाचं वर्णन आलंय, विविध वर्षांचं वर्णन आलंय आणि त्यामध्ये आपल्या भारत वर्षाचं सुद्धा वर्णन आलंय. जहा डाल डाल परसो में की चिड़िया करती है बसेरा. भारत देश मेरा, भारत देश मेरा, भारत देश डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा. वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा. जहाँ सत्ता अहिंसा और धर्म का पग पग लगता डोरा. ओ भारत देश मेरा, ओ भारत देश मेरा. सबसे पहले आ
खाली बसलेले घुसखोर नाहीत ना। भारत माता की जय म्हणण्यामध्ये एवढं कमी आवाज आहे। आपल्याला थोड्या वेळाने भोजन करायचंच आहे, तोपर्यंत आलेलं भोजन, करून आलेलं भोजन त्याची ऊर्जा येथे खर्च करायची। एकदा सर्वांनी प्रेमाने भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वा वा। भारत वर्षाचं वर्णन, त्यानंतर नरकांचं वर्णन आले, 28 प्रकारच्या नरकांचं वर्णन, रौरव, महान रौरव, तामिश्र, अंध तामिश्र, वैतरणी, आसीपत्र, कूत नरक, कुर्मी भोज नरक, तत्व तप्त सुरमी नावाचं नरक। त्यामध्ये दुसऱ्याचं धन जो हिरवतो, जो व्याभिचार करतो, एखाद्या स्त्रीची विटंबना आणि अवहेलना करण्याचा प्रयत्न करतो, अशा व्यक्तीला विष्ठेच्या डोंगरामध्ये टाकून दिल्या जातं, त्याला वैतरणी नावाच्या नदीमध्ये फेकून दिला जातं। ज्या वैतरणी नावाच्या नदीचा काठ हाडांचा बनलेला असतो, रक्त रेत मांस पू ज्या नदीचं पाणी आहे त्या नदीमध्ये त्याला फेकून दिला जातं। जो व्याभिचार करतो, दुसऱ्याचं धन लुबाडतो, ज्यावी नरकाचं वर्णन ऐकलं, राजाचं अंग शहारलं गेलं, महाराज माणसाने पाप केल्यानंतर त्याला नरक यातना भोगाव्या लागतात। अहो, माझ्या जीवनामध्ये मी जे पाप केलं ते सामान्य पाप नाही, माझ्याकडून साधूची निंदा घडली, मला कुठल्या नरकामध्ये फेकलं जाईल, मला कुठल्या नरकाची यातना भोगाव्या लागतील। त्यावेळी शुकाचार्य म्हणतात, राजा आता ते जे झालंय ते झालंय, आतापर्यंत जे पाप तुझ्याकडून झालं झालं त्याची जाणीव तुला आहे, पण या पुढे पाप करू नकोस, आणि इथून पुढे मागच्या केलेल्या पापाबद्दल तुला आता पश्चाताप होतोय ना, मग इथून पुढे अशी क्रिया कर की त्या पापातून तुला मुक्त होता येईल। तुकोबार आहे सांगतात, मागे केले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, माग जे झालंय ते झालं, बीत गई बाद गई, रात गई बाद गई, आता इथून पुढे आणखी काय चांगलं करता येईल। आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, इथून पुढे चांगलं करा। जीवनामध्ये जर तुम्ही एकदाही त्या परमात्म्याचं नाव घेत असताल ना, अंतिम क्षणाला कुठल्याही का उद्देशानं, जनावर असेल, कुत्र असेल, पोरग असेल, म्हणून आपल्याकडे मुलांची नावं देवाधर्माची ठेवतात, नाही देवाचं निदान त्या लेकराच्या निमित्ताने का होईना देवाचं नाव मुखामध्ये येईल, दिवसातून 10-5 वेळा का होईल, नाही माळ जप्त कर आपल्याला जप करता येत, पण 8-10 वेळा दिवसातून त्या देवा त्या मुलाचं का होईना, मुलाच्या निमित्ताने देवाचं नाव मुखात आलं तर अंतिम क्षणाला नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही। कितीही पाप्यातला पापी व्यक्ती असेल, एकदा त्याने परमात्म्याचं नाव घेतलं तर त्याचा उद्धार होतो। पुढे आजामिळ्याचं आख्यान सांगितलं, कान्यकुब्ज नावाचं नगर आहे आणि त्यामध्ये एक ब्राह्मण राहतो, त्याचं नाव आहे आजामिळ। आजामिळ नावाचा ब्राह्मण राहतोय, एक दिवस यज्ञ करण्यासाठी काहीतरी समिधा कमी पडली, घरी समिधा आणण्यासाठी शॉर्टकटने गेला, शॉर्टकटने जात असताना चुकीच्या मार्गाने चुकीच्या गल्लीमध्ये घुसला आणि भर दिवसाभर रस्त्यामध्ये एक जार पुरुष एका वेशीशी कामक्रीडा करत होता, नको ते दृश्य डोळ्याने पाहिलं, पाहिलं तर पाहिलं त्याचं सतत चिंतन करू लागला आणि त्या चिंतनामध्ये एवढा वहावत गेला की सज्जन असणारा ब्राह्मण दुर्जन बनला आणि एका दासीबरोबर त्याचा संसार चालू झाला। माणूस शरीराने पाप करत नसेल पण मनाने जर एखाद्या विषयाचं चिंतन करत असेल, भोगाचं चिंतन करत असेल ना, तर त्याचं मन दूषित होतं, मानसिक पाप व्हायला सुरुवात होते, भलेही शरीराने करत नसेल। शरीरासाठी अनेक शुद्धी आहेत पण मनासाठी कुठली शुद्धी नाही, शरीर साबण लावून स्वच्छ करतात पण मनाच्या शुद्धतेसाठी एखादी साबण आहे का? त्यासाठी एकच उपाय, ते म्हणजे नामस्मरण करा आणि तुमच्या मनाला निर्मळ करा, स्वच्छ करा।
मनामध्ये त्या विषयाचं चिंतन करू लागला। दासी बरोबर त्यांचा संसार चालू झाला। दासी बरोबर संसार चालू झाला असताना इतका श्री लंपट, इतका दुराचारी तो बनला कि त्याच्या त्या वाईटपणाची गावामध्ये चर्चा व्हायला लागली आणि कुविचाराने कुसंगतीने एवढा तो नाडला गेला कि गावामध्ये त्याचं नाव घेत असताना चांगले लोक जेवढे प्रसिद्ध असतात का तेवढे वाईटही लोक प्रसिद्ध असतात। गावामध्ये जेवढं चांगल्या लोकांचं नाव घेतलं जातं अगदी पटकन लक्षात येतं, तसं वाईट लोक सुद्धा तितकेच प्रसिद्ध असतात, त्यांचं पटकन नाव येतं। गावामध्ये सप्ताह सुरू करणाऱ्याचं नाव होतं, सप्ताह बंद पाडणाऱ्याचं नाव होतं, पण चांगल्याचं लोक नाव चांगलंच घेतात आणि वांगल्याचं लोक नाव वांगलंच घेतात। जगामध्ये जेवढा राम प्रसिद्ध आहे तेवढा रावणही प्रसिद्ध आहे, जेवढा कृष्ण प्रसिद्ध आहे तेवढा कंसही प्रसिद्ध आहे। तुकोबाराय नावाने महाराष्ट्रापुरते भारतापुरते मर्यादित असतील, लादेन हा जग प्रसिद्ध आहे, जगात लादेनचं नाव आहे, पण एक विख्यात आहे दुसरा कुख्यात आहे। लोक नाव चांगल्याचंही घेतात वांगल्याचंही नाव घेतात, पण मला हे सांगायचंय गोकर्ण महाराज जेवढे प्रसिद्ध आहे तेवढं धुंदुकारी सुद्धा प्रसिद्ध आहे, जेवढे देव प्रसिद्ध घेतात आणि वाईटाचं नाव लोक वाईटच घेतात। जगामध्ये कीर्ती करणारे असतात तसे अपकीर्ती करणारे सुद्धा असतात। गावामध्ये या आजामिळाची चर्चा चालू झाली, काहीची कीर्ती असते याची अपकीर्ती चालू झाली, कोण आजामिळ तर तो आजामिळ। आणि एक दिवस गावामध्ये काही साधू मंडळी आली, साधू मंडळींनी पारावरती बसलेल्या लोकांना विचारलं का हो तुमच्या गावामध्ये एखाद्या वारकऱ्याचं ब्राह्मणाचं घर दाखवा ना आम्हाला, आम्हाला भोजन करायचंय। त्या लोकांनी सांगितलं असे सरळ जा, आजमेळ नावाचा सज्जन ब्राह्मण राहते तिथं तुमची सोय होईल, चांदाळे चौकडीवरचे लोक काय दिशा आणि घर नंबर काय कधी बरोबर सांगणार आहेत का, चुकीचाच पत्ता, जेवढा चुकीचा पत्ता देता येईल तेवढा संतांना साधूला द्या, जगाचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही। म्हणे सरळ जा, शेवटी आजमेळ नावाच्या ब्राह्मणाचं घर सापडेल तिथं तुमची जेवायची होईल व्यवस्था। साधू संत तिथपर्यंत गेले, आजामिळाचं घर कोणतं, आजामिळाचं घर कोणतं, सगळे लोक टाकमाका पाहायचे। अरे दासी बरोबर ज्याचा संसार चालू आहे, ज्याला कोणी शिवत नाही, त्या दासीची सावली कोणावर पडू देत नाही, हे साधू विचारतात की आजामिळाचं घर कोणतं, जा म्हणे असे असे सरळ जा। तिथपर्यंत साधू गेले, अंगणात जाता क्षणी त्याच्या बायकोने जी गर्भवती होती तिनं सांगितलं, महाराज अहो तुम्ही आमच्या अंगणामध्ये सुद्धा येऊ नका, लोक आमची सावली सुद्धा अंगावर पडू देत नाहीत। अहो पवित्र तुम्ही साधू, माझ्या अंगणामध्ये जर तुम्ही आले ना तर लोक तुम्हाला नावं ठेवतील, आम्हाला स्पर्श सुद्धा करू नका, आमच्या घरामध्ये येऊ नका तुम्ही, अपवित्र घर आहे आमचं। त्यांनी सांगितलं, हे बघ लोकांनी सांगितले ब्राह्मणाचं घर आहे तर तुमची व्यवस्था होईल, आणि आम्हाला भूक लागली, आम्हाला जेवणास काही मिळेल का, जेवणास नको दू पण कोरडा शिदा मला चालेल। साधूंनी अंगणामध्ये तीन दगडाची चूल मांडली, त्याच्यामध्ये अग्नी प्रज्वलित गेला, उदक अग्नी अन्न दिल्या घडे पाक एका विन एक कामा नये, अग्नीची व्यवस्था झाली, आता उदक पाहिजे आणि अन्न पाहिजे, म्हणे फक्त तू कोरडा शिदा दे आमच्याकडे पाणी आहे। तिनं कोरडा शिदा दिला आणि यांनी अन्न शिजवायला सुरुवात केली, अन्न शिजत आलं हे म्हणे काग यजमान नाहीत का घरामध्ये, ते आले की आम्ही जेवतो आणि इथून जातो। तिनं सांगितलं, हे पा माझा जर नवरा आला तर तुमच्या चुलीत पाणी होतील, हा तुम्हाला काय भोजन करू द्यायचं नाही, त्यामुळे तो नाही तोपर्यंत तुम्ही जेवण करा निघून जा। त्याला धोतरावाल्यांचा, त्याला टाळकऱ्यांचा, त्याला माळकऱ्यांचा एवढा वीट, माळकरी पाहिलं का त्याचं डोकंच बिघडतं, त्यामुळे तो नाही तोपर्यंत जेवण करा निघून जा, आल्यानंतर तो तुम्हाला जेवू देणार नाही। म्हणे तसं कसं, यजमान पंक्तीला पाहिजेत, पंगत्यांची अंत्यच नसतील तर मग कसं चालेल। ती म्हणे, हे पण माझी विनंती, तुम्ही काय त्यांची वाट पाहू नका। गरोधर असणारी तिसरी विनवणी करत होती, पण साधू तिच्या पतीच्या येण्याची वाट पाहत होती ना, आज आम्ही लांबूनच आला। आल्यानंतर त्याला आपल्या दारामध्ये चूल दिसली, चुली धूर दिसला, त्याच्यावरती अन्न शिस्ताना दिसलं, साधू दिसले, एवढा राग आला त्याला, म्हणे भिकारण्यांनो, ए टाळकुट्यांनो,
आले का बरं आले या, चला ताट तयार आहेत, फक्त हात धुवून ताटावर बसा, ताटावर बसा नाही म्हणे, चला उठा उठा. काय म्हणे हे असं अन्न शिजवलेलं अर्धवट सोडवतेत का? जेवणाऱ्या व्यक्तीला ताटावून उठवत नसतात. ताट तयार होते जेवण करायचं होतं, हे म्हणे मी काय जेवत नाही तुम्ही जेवून घ्या. म्हणे जेवतो तर आम्ही, पण ताटाला दक्षिणा लावल्याशिवाय बा म्हण जेवत नाही, दक्षिणा लावा. म्हणे तुम्हाला अजून लाता मारून काढून दिलं ना, हीच खरी दक्षिणा आहे. दक्षिणा मागतात कुठली? बऱ्या बोला निघतात का? हे म्हणे दक्षिणा आम्ही काय नगदी मागत नाहीत, उधार ठेव. हे बघ तुझी पत्नी आता गरोदर आहे, आजपर्यंत तुला अनेक मुलं झाली असतील, पण आता तुझी पत्नी गरोदर आहे ना, आता होणारा जो पुत्रच होणार आहे तुला. फक्त आमची एकच इच्छा आहे, दक्षिणा द्यायची असेल तर त्या मुलाचं तू नाव नारायण ठेव. एवढ्या फुकटामध्ये जर पारमार्थिक बाजू पक्की होत असेल तर काय हरकत आहे? म्हणे दिली दक्षिणा, ठेवील मी ना. ब्राह्मण जेवले निघून गेले. मुलगा जन्माला आला, शेंडी फळ होतं, नाव त्याचं नारायण ठेवलं. शेवटचा मुलगा होता, खूप प्रेम त्याच्यावरती. नारायणा असं कर, नारायणा तसं कर. वृद्धावस्थेला प्राप्त झाला, 80 वर वय गेलं. स्वतः वाईट होता, पण किती वाईट माणूस असू द्या, स्वतः जरी दारू पित असेल त्याची इच्छा असते आपल्या पोरांनी दारूला हात लावू नये. आणि प्रत्येक माणसाची हीच इच्छा असते आपल्या पोराने आपल्यापेक्षा चांगलं माणूस बनण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्यालाच माहिती आहे आपण किती वाईट येते. प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलाने चांगलं बनावं, याचा अर्थ आपले प्रत्येक कार्य वाईटच करतो. स्वतः वाईट व्यसन करायचा, पण मुलाला जवळ बोलायचं, नारायणा वाईट वागू नये बाबा, वाईट खाऊ नये, वाईट पिऊ नये, कुणाचं वाईट करू नये. आता मी थकलोय बाबा, तू जरा चांगला वळणाला लाग तुझ्या. नारायणा हे आण, नारायणा ते आण, प्रत्येक गोष्टीमध्ये नारायण नारायण म्हणायचा. 88 वर्षाचं झाला, एक दिवस खाटेवरती पडला, अंतिम क्षणाला यमाची यमदूत घेण्यासाठी आले. प्रचंड वेदना होऊ लागल्या, काळ्या कभिन्न वर्णातील ते यमदूत पाहिले ना, ताहो फोडला, नारायणा धाव, नारायणा धाव, नारायणा धाव. हा आवाज गेला वैकुंठात असलेल्या नारायणाला. तिथून विष्णुदूत याला घेण्यासाठी आले. अगोदर यमाचे दूत आले होते. विष्णुदूतांनी सांगितलं हे आमचं गिराईक आहे. यमदूतांनी सांगितलं हे पहा, ही चित्रगुप्ताची लिस्ट, यमाची जी लिस्ट करून दिली त्याच्यामध्ये हे आमचं गिराईक आहे, याचा अंतिम काळ जवळ आहे. म्हणे नाही, त्याने अंतिम क्षणाला आमच्या देवाचं नारायण घेतलं, नाव घेतलं. म्हणे नाही, अरे नारायण त्याच्या पोराचं नाव आहे. शेवटी विष्णुदूतांनी यमदूतांना हाणून मारून काढून दिलं. यमदूत रडत रडत यमाकडे गेले. त्यावेळी यमधर्माची वाक्य, यमधर्म सांगे दूता, तुम्हा नाही तेथे सत्ता, जेते होय हरिकथा सदा घोष नामाचा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. जो नामधारक असेल त्याच्या जवळ आसपास सुद्धा भरकटायचं नाही, यमधर्मदूतांना सांगतोय. शेवटी विष्णुदत्ताचा यमदूताचा संवाद झाला. यमधर्माने यमदूतांना समजावून सांगितलं, आणि ज्यावेळी नारायणीनं नाव घेतलं त्याला अंतिम क्षणाला भगवान परमात्म्याचं विमान नेण्यासाठी आलं. 88 वर्षाच्या वेळी त्याला काळ घ्यायला आला, पण नारायण नाव घेतलं. 88व्या वर्षी नारायण नाव घेतलं म्हणून त्याला 12 जगण्यासाठी अधिक मिळाले. मन मंदिरा गजर भक्तीचा.